नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, के वाघ कला वाणिज्य विज्ञान व संगणक विज्ञान महाविद्यालय चांदोरी। मी प्राध्यापक पगारे SD। आज आपण प्रथम वर्ष FY BCom सेमिस्टर फर्स्टमध्ये भाषा, साहित्य आणि कौशल्य विकास या विषयामध्ये आज आपण निबंध लेखन म्हणजे काय आणि निबंध लेखन कसे करायचे याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत। निबंध हा गद्य वाङ्मय प्रकार आहे। निबंध या नावाने ओळखले जाणारे सर्व लेखन एकच प्रकारचे नसते। निबंध हा शब्द नि अधिक बंध या धातूवरून तयार झाला आहे। याचा अर्थ बांधणी करणे असा होतो। निबंधात बांधणी करावयाची असते। ही बांधणी विचारशील आणि तर्कसुसंगत असावयास हवी। आपले अवतीभोवतीचे निरीक्षण, वाचन, चिंतन, विचार करण्याची पद्धत, वैचारिक दृष्टिकोन, अनुभव या सर्व गोष्टींचा उपयोग निबंध लेखनासाठी होतो। निबंधाची सुरुवात, त्याचा गाभा आणि शेवट आकर्षक पाहिजे। आपण ज्या विषयावर निबंध लिहिणार आहोत त्या विषयाशी संबंधित कविता, वचन, एखादे महत्त्वपूर्ण वाक्य अशा पद्धतीने जर आपल्या निबंधाची सुरुवात करता आली तर निबंधाला एक दिशा आहे असे लक्षात येते। निबंधाचा शेवटही आपणाला तसाच कवितेच्या ओळींनी, एखाद्या चारोळीने, गझलेच्या ओळींनी करता आला तर उत्तमच। निबंध लेखनाच्या बाबतीत एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यातून व्यक्त होणारा वैयक्तिक दृष्टिकोन। निबंधातून निबंध लेखकाचे वाचन, अवलोकन, निरीक्षणे, समाजविषयक दृष्टिकोन, त्याचा वैचारिक दृष्टिकोन, त्याची विवेकशील वृत्ती, भाषाशैली, हस्ताक्षर, विषयाचे ज्ञान यांचे दर्शन तर घडतेच, परंतु याचबरोबर त्याच्या व्यक्तिमत्त्वाचेही दर्शन घडते। विचाराची बांधणी करण्यासाठी त्या विषयाशी समरस होणे आवश्यक असते। विषयासंबंधी जी माहिती उपलब्ध असेल, म्हणजे उदाहरणार्थ ग्रंथालयात, इंटरनेटवरती, पाठ्यपुस्तकांमध्ये, वर्तमानपत्रांमध्ये, विविध पुरवण्यांमध्ये, साप्ताहिके व मासिकांमध्ये इत्यादी ठिकाणी जाऊन माहितीचा शोध घेऊन आपण आपला निबंध फुलवला पाहिजे। निबंध कसा लिहावा या मुद्द्यामध्ये आपण बघणार आहोत। निबंध हा व्यक्तिनिष्ठ लेखन प्रकार असला तरी पुढील मुद्द्यांचा उपयोग केला तर तो अधिक प्रभावी होऊ शकतो। पूर्वतयारी, निबंधाची पूर्वतयारी करणे आवश्यक असते। अवांतर वाचन यामध्ये वेगवेगळ्या थोरा मोठ्यांची चरित्रे, आत्मचरित्रे, वैचारिक निबंध, ललित सौंदर्य लेखन, कविता संग्रह याबरोबरच वर्तमानपत्रे, साप्ताहिके व पाक्षिकांचा अभ्यास करणे गरजेचे असते। निबंधाची निवड, आपण ज्या विषयावर निबंध लिहू शकू व आपली पूर्वतयारी व आवड लक्षात घेऊनच विषयाची निवड करावी। निवडलेल्या विषयावर मुद्देसूद संदर्भासहित व उदाहरणे देऊन लेखन करावे। आराखडा, निबंध लेखनापूर्वी त्याची रूपरेषा करावी। कोणत्या मुद्द्यात कोणता मजकूर देणार आहोत याचाही विचार करून ठेवावा, म्हणजे निबंध लेखन करताना आपल्याला मुद्देसूद आपले आकलन मांडता येते व निबंधाची बांधणी योग्य पद्धतीने करता येते। त्यानंतर पुढचा मुद्दा येतो मित्रांनो, परिच्छेद। एका परिच्छेदात एक विचार मांडला पाहिजे। परिच्छेद लहान लहान असावेत। एका मुद्द्यातून दुसरा मुद्दा सहजपणे निर्माण व्हावा। परिच्छेदात्मक रचना असली की निबंध दिसावयासही सुंदर दिसतो आणि वाचणाऱ्यालाही कंटाळा येत नाही। आरंभ आणि शेवट,
निबंधाची सुरुवात आकर्षक आणि शेवट परिणामकारक असावा. कवितेच्या ओळी, चारोळी, सुविचार, एखादे वचन, ओवी, अभंग यापैकी कोणत्याही एका प्रकारे सुरुवात केल्यास वाचक निबंधाकडे आकर्षित होतील. ज्या पद्धतीने सुरुवात केली असेल त्याच पद्धतीने शेवट झाला पाहिजे. जो विचार प्रारंभी मांडला तोच विचार फुलवीत निबंधाचा शेवट झाला तर निबंध परिणामकारक होतो. उदाहरणे देण्याची गरज. एखादा विचार पटवून देण्यासाठी त्याला अनुरूप अशी उदाहरणे देणे आवश्यक असते. यातून निबंधाचा आशय अधिकाधिक जिवंत होत जातो. यानंतर पुढचा मुद्दा येतो मित्रांनो, तो म्हणजे भाषाशैली. निबंध लेखनात भाषाशैली महत्त्वाची असते. तिच्यामुळे निबंधाचा विषय खुलतो. निबंधाची भाषा साधी सरळ तर असावीच, परंतु ती आकर्षकही असावी. निबंधाची शैली विषयानुरूप असावी. आवश्यक तेथे अलंकाराचा उपयोग करावा. मोठमोठे संस्कृत शब्द व कृत्रिम शब्द भाषा टाळावी. अवतरणे, म्हणी, सुभाषिते यांचा वापर विचारपूर्वक करावा. त्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे शुद्ध लेखन. शुद्ध लेखन हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. निबंध लेखनात सर्वात महत्त्वाचा आणि प्रत्येकासाठी अनिवार्य असलेला घटक म्हणजे शुद्ध लेखन. आपले हस्ताक्षर सुवाच्य असावे. याचबरोबर दीर्घ, ऱ्हस्व या सर्व बाबी व्यवस्थित असाव्यात. त्यानंतर निबंधाचा प्रकार आपण बघणार आहोत. वैचारिक निबंध. या प्रकारात विचारांना महत्त्व असते. यात सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय दृष्टिकोनाला खूप महत्त्व असते. कारण अशा प्रकारच्या निबंधात आपण कसा विचार करतो हे खूप महत्त्वाचे असते. वैचारिक निबंध लेखनामागे एखाद्या मार्मिक विषयावर अतिशय गंभीरपणे मत व्यक्त केलेले असते. लोकसंख्या वाढ, हुंडाबंदी, आंतरजातीय विवाह, अंधश्रद्धा व विज्ञानदृष्टी, युवकांपुढील आव्हाने, आजचे मराठी नाटक, स्त्रीमुक्ती आंदोलने, विद्यार्थी आणि समाजसेवा इत्यादी निबंधाचा अंतर्भाव वैचारिक निबंधामध्ये आपल्यास करता येतो. व्यक्तिचित्रणात्मक निबंध यामध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो. अशा प्रकारच्या निबंधात एखाद्या व्यक्तीचे स्वभाव चित्रण करावे लागते. या प्रकारात काही लोकोत्तर व्यक्तिमत्वासंबंधी देखील लिहावे लागते. उदाहरणार्थ लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, संत गाडगे महाराज इत्यादी. एखाद्या वेळेस काल्पनिक व्यक्तीवर देखील निबंध लिहावा लागतो. उदाहरणार्थ आमच्या महाविद्यालयातील शिपाई, रस्त्याच्या कोपऱ्यावरचा भिकारी इत्यादी. व्यक्तिचित्रणात्मक निबंध लिहिताना आपणाला अनुभव, निरीक्षण, विविध प्रकारचे वाचन, चिंतन अशा गोष्टींची सवय आवश्यक असते. कारण ज्या व्यक्तिमत्वाबद्दल तुम्ही लेखन करता त्या व्यक्तीच्या जीवनाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण घडामोडींकडे तुम्हाला लक्ष द्यावे लागते. उदाहरणार्थ संत गाडगे महाराजांवर जर आपण निबंध लेखन करणार आहोत तर ग्राम स्वच्छता, पर्यावरण, आदर्श गावे अशा विविध गोष्टींचे संदर्भ आपल्या निबंध लेखनात येणे आवश्यक आहे. व्यक्तिचित्रणात्मक निबंधामध्ये त्या व्यक्तीचा परिचय करून द्यावा लागतो. याबरोबरच त्या व्यक्तीला तुम्ही प्रभावीपणे वाचकांसमोर किंवा वाचकांच्या डोळ्यासमोर कसे उभे करता याला अधिक महत्त्व असते. थोडक्यात त्या व्यक्तीच्या बाह्य वर्णनापेक्षा तिचे अंतरंग खुले करून दाखविणे महत्त्वाचे असते. त्यानंतर निबंधाचा पुढचा प्रकार येतो तो म्हणजे वर्णनात्मक निबंध. ज्या निबंधात स्थळ, प्रसंग, देखावा, वस्तू वगैरेंचे वर्णन असते त्या निबंधाला वर्णनात्मक निबंध असे म्हणतात. उदाहरणार्थ माथेरान, मी पाहिलेला भयानक अपघात, पावसाळ्यातील एक दिवस, माझे बालपण इत्यादी. येथे वर्णनाला खूप महत्त्व असते. हे वर्णन करताना बारीक सारीक तपशील, घडामोडींचे चित्रण, घटनाप्रसंग, व्यक्तिचित्रे, निसर्ग वर्णन, स्थळांचे तपशील, ऋतूंचे महत्त्व इत्यादी गोष्टींचे तपशील वाचकाला जिवंत वाटतील अशा पद्धतीने रेखाटले पाहिजे.
त्यानंतर निबंधाचा पुढचा प्रकार येतो तो म्हणजे कल्पनात्मक निबंध. यामध्ये लेखकाच्या कल्पनेला आव्हान असते. या प्रकारच्या निबंधात वेगवेगळी वर्णने, घटनाप्रसंग, भविष्यकालीन विचारवेध, तीव्र संवेदनशीलता, चिंतनाची बैठक, कल्पनारम्यता, अद्भुत वर्णनाची मांडणी इत्यादी सर्व गोष्टींचे पालन व्यवस्थित करणे आवश्यक असते. उदाहरणार्थ, मी भारताचा पंतप्रधान झालो तर, मला लॉटरी लागली तर, किंवा मी पायलट झालो तर इत्यादी. ठीक आहे मित्रांनो, बाकीचा भाग आपण पुढच्या लेक्चरला बघू.